आशू आणि समीरला मी एक पर्याय सुचवलाय. म्हणजे पर्याय तोच आहे, मी हमी घेतली आहे. मीरा, कसली हमी? दादा, आशू आणि समीरनी त्यांचं बाळ घेऊन इकडे यावं असं सुचवलंय मी त्यांना. मला माहिती आहे सुरुवातीला सगळ्यांनाच हे खूप अवघड वाटेल, पण त्यामुळे आशूचं बाळ 24 तास तिच्या नजरेसमोर राहील आणि त्याचबरोबर नमितालाही बाळ मिळेल. माझी खात्री आहे की बाळ मिळाल्यावर 2 ते 4 महिन्यात नमिता पूर्ण बरी होईल. डॉक्टर भागवतांच्या मदतीने ती सत्य नक्की स्वीकारेल दादा, मला कुठलीही शंका वाटत नाही. मीरा, तुला खरंच वाटतंय की हे असं होईल? हो दादा, डॉक्टर भागवत हे खूप हुशार आणि यशस्वी मानसोपचार तज्ञ आहेत. माझ्याकडच्या कितीतरी कॉम्प्लिकेटेड केसेस त्यांनी यशस्वीरित्या ट्रीट केल्यात. त्यांच्या मदतीने नमिता नक्कीच पूर्ण बरी होईल. आणि नमिता पूर्ण बरी झाली ना की तुम्ही दोघं एक गोड सबाळ दत्तक घ्या दादा. आशू आणि समीरला त्यांचं बाळ घेऊन जाऊ दे. मी हमी दिली तशी की तुमचं बाळ आणि तुमचा सन्मान याला धक्का लागणार नाही. आणि बाळाला घेऊन तुम्ही इथे आलात तर आम्ही करार कायमचा मोडीत काढू. अनुबंध म्हणजे करार दादा, पण या कोरड्या व्यवहारी अनुबंधाचं रूपांतर आपण ऋणानुबंधात करूया ना. मी तुझ्या वतीने शब्द दिला आहे त्यांना आणि माझी खात्री आहे आशू आणि समीर माझा शब्द खाली पडू देणार नाहीत. मीरा, तू म्हणतेस तसं खरंच झालं ना तर हा गुंता अगदी सहज सुटेल आणि त्याला कारण तू असशील. थँक्यू व्हेरी मच.